नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे करंट अड्डा मराठी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत 31 ऑक्टोबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतो आहे. तर बघा, डेली लेक्चर्समध्ये जे काही आपण करंट इश्यूज डिस्कस करतो आहे ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत. तर ते नोट डाऊन करून घेत चला, कारण त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच कोणत्या अंतराळ संस्थेच्या सोफिया उपग्रहाने चंद्राच्या सूर्यप्रकाशित भागावर पाण्याचा शोध लावला आहे, असं तुम्हाला प्रश्न विचारला. आणि हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं योग्य उत्तर जे आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. बघा, ही स्पेस एजन्सीची नावं दिलेली आहेत आणि या कोणत्या देशाच्या स्पेस एजन्सीज आहेत हे मी तुम्हाला प्रिव्हियस लेक्चरमध्ये सांगितलेलं होतं. जर हे तुम्हाला आठवत असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच कोणत्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मानव तस्करी विरोधी पोलीस ठाणे बनवण्याची घोषणा केली आहे, असं तुम्हाला विचारलं. तर बघा, महिला तसेच लहान मुलांच्या सुरक्षेसाठी एक ठोस पाऊल उचलत उत्तर प्रदेश या राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मानव तस्करी विरोधी पोलीस ठाणे बनवण्याची घोषणा केलेली आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, उत्तर प्रदेश. बघा, हे जी पोलीस स्टेशन्स असणार आहेत या पोलीस स्टेशनला तक्रारी नोंदवण्यासाठी व त्या सॉल्व्ह करण्यासाठी पूर्णपणे अधिकार दिले जाणार आहेत. आणि अशाच प्रकारचं दिशा पोलीस स्टेशन जे आहे किंवा ठाणं जे आहे ते आंध्र प्रदेशमध्ये देखील सुरू करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने 2050 पर्यंत 0 कार्बन उत्सर्जन साध्य करण्याची घोषणा केली आहे, असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, जपान. जपान या देशाने 2050 पर्यंत 0 कार्बन उत्सर्जन साध्य करण्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे. तर बघा, इथे 0 कार्बन उत्सर्जनचा जर विषय निघालेला आहे तर याच्याशी रिलेटेड जर करंट अपडेट बघायचा झाला तर बघा, नोव्हेंबर 2019मध्ये न्यूझीलंडने 0 कार्बन बिल जे आहे ते पास केलेलं आहे आणि याच्या अंतर्गत न्यूझीलंड काय करणार आहे, 2050 पर्यंत 0 कार्बनचं लक्ष्य जे आहे ते पुढे ठेवलेलं आहे न्यूझीलंडनं. त्याच्यानंतर बघा, फेब्रुवारी 2019मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने काय केलेलं आहे, एक रिपोर्ट जारी केलेला आहे कार्बन इमिशन बाबतीत, म्हणजेच कार्बन उत्सर्जनाबाबतीत, ज्याच्या अंतर्गत कार्बन उत्सर्जनाच्या यादीत 1 नंबरवरती चीन आहे, 2 नंबरवरती अमेरिका आहे, तर 3 नंबरवरती आपला भारत देश आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा, इंडियन रेल्वेनं काय केलेलं आहे, 2030 पर्यंत नेट 0 कार्बन इमिशनचं लक्ष्य जे आहे ते आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स बनत आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर जपानने हे लक्ष्य ठेवलेलं आहे आणि हे आहे मॅपमध्ये जपान. त्याच्या शेजारील देश बघा, रशिया, चायना, नॉर्थ कोरिया आणि साऊथ कोरिया. बघा, जपानची जी राजधानी आहे ती आहे टोकियो आणि पंतप्रधान आहेत योशिहिडे सुगा. तर चलन आहे जॅपनीज येन आणि ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सनुसार 19वा क्रमांक लागतोय जपानचा. पहिल्या नंबरवरती नॉर्वे आहे, शेवटच्या म्हणजे 189व्या नंबरवरती नायजर आहे, तर भारत 129व्या क्रमांकावरती आहे HDI नुसार. त्याचबरोबर बघा, धर्मा गार्डियन ही एक्सरसाइज, हा जो युद्ध अभ्यास आहे तो जपानबरोबर होतोय भारताचा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये जेवढा काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स आपण पाहतोय किंवा जेवढे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय ते जर तुम्हाला युजफुल वाटत असतील किंवा त्याचा तुमच्या स्टडीमध्ये तुम्हाला बेनिफिट होत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. अलीकडे राणी पद्मावत यांचे स्मारक कोठे बांधण्यात येत आहे, असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, भोपाळ. भोपाळ बघा, मध्य प्रदेशची राजधानी आहे आणि या भोपाळमध्ये मनुभावन एक टेकडी आहे. या टेकडीवरती राणी पद्मावतीच्या शौर्याचं प्रतीक म्हणून त्यांचं स्मारक जे आहे ते बांधण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, भोपाळबद्दल जर अजून जाणून घ्यायचं झालं तर भोपाळमधील पहिलं कचरा क्लिनिक जे आहे ते स्थापन करण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर बरेच वेळेला परीक्षेला प्रश्न विचारला जातो की इंदिरा गांधी मानव संग्रहालय कुठे आहे, तर हे इंदिरा गांधी मानव संग्रहालय जे आहे ते भोपाळमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा, जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बुमला हे जे ठिकाण आहे ते अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, ज्या ठिकाणी जोगिंदर यांचं स्मारक जे आहे ते बांधण्यात आलेलं आहे किंवा त्या स्मारकाचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच जलगुणवत्ता मूल्यांकन प्रणाली कोठे सुरू केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 उत्तराखंड. बघा, उत्तराखंडचे जे मुख्यमंत्री आहेत त्रिवेंद्र सिंग रावत यांनी नैनी सरोवराच्या पाण्याची गुणवत्ता मूल्यांकन करून या प्रणालीची सुरुवात जी आहे ती केलेली आहे. तर बघा, ही जी प्रणाली आहे ती युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या मदतीने सुरू करण्यात आलेली आहे, ज्याचा एकूण खर्च 1 करोड इतका आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, ही जी प्रणाली आहे ही प्रणाली वॉटर कन्झर्वेशन, पाणी सुरक्षा, त्याचबरोबर पाण्याला साफ करण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत नदी, तलाव किंवा पाण्याचे आणखीन काही सोर्सेस आहेत त्यांच्यामधील पाणी जे आहे त्याची क्वालिटी सुधारणार आहे. तर बघा, इथे जलगुणवत्ता मूल्यांकनाचा विषय आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, हरियाणामध्ये पाण्याच्या गुणवत्तेसाठी ई वॉटर मोबाईल लॅब जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. तर गोवा हे राज्य हर घर जल योजनेमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे. तर गुजरात हे राज्य वॉटर मॅनेजमेंट इंडेक्समध्ये प्रथम क्रमांकावरती आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, उत्तराखंडमध्ये ही प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे आणि हे आहे मॅपमध्ये उत्तराखंड, ज्याचे शेजारील राज्य बघा हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि उत्तर प्रदेश. बघा, उत्तराखंडला राज्याचा दर्जा मिळाला आहे 2000 साली. तर 2000 ते 2007 साली उत्तराखंडला उत्तरांचल असं म्हटलं जात होतं आणि 2007ला त्याचं नामकरण उत्तराखंड असं करण्यात आलेलं आहे. राजधानी बघा 2 आहेत, पहिली आहे डेहराडून आणि दुसरी आहे गैरसेन. राज्यपाल आहेत श्री बेबीराणी मौर्य आणि मुख्यमंत्री आहेत श्री त्रिवेंद्र सिंग रावत, जे की BJPचे मेंबर आहेत. विधानसभेमध्ये 70, लोकसभेमध्ये 5 तर राज्यसभेमध्ये 3 मेंबर्स आहेत उत्तराखंडचे. आणि भौगोलिक स्थिती जर बघायची झाली तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सनुसार 18वा क्रमांक लागतोय. त्याच यादीत केरळ पहिला, बिहार 36वा आणि महाराष्ट्र 15व्या क्रमांकावरती येतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, क्षेत्रफळाच्या बाबतीत 19वा तर लोकसंख्येच्या बाबतीत 21वा क्रमांक लागतोय. क्षेत्रफळाच्या बाबतीत पहिल्या नंबरवरती राजस्थान आहे, 2 नंबरवरती मध्य प्रदेश तर 3 नंबरवरती महाराष्ट्र आहे. आणि लोकसंख्येच्या बाबतीत 1 नंबरवरती उत्तर प्रदेश, 2 नंबरवरती महाराष्ट्र तर 3 नंबरवरती बिहार आहे. बघा, प्रमुख नृत्य प्रकार आहे छलिया हा. आणि प्रमुख नद्या जर बघायचं झालं तर प्रमुख नदी आहे गंगा. बघा, गंगेचा उगम जो आहे तो गंगोत्री या ठिकाणी होतो. अलकनंदा आणि भागीरथी या 2 नद्यांचा संगम देवप्रयाग या ठिकाणी होतोय आणि त्यानंतर त्या नदीला गंगा या नदीने ओळखलं जाते. त्याच्यानंतर बघा, यमुना, काली, रामगंगा, कोसी आणि गोमती ह्या देखील तिथल्या काही प्रमुख नद्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. प्रमुख व्याघ्र प्रकल्प बघायचे झाले तर कालागड व्याघ्र प्रकल्प आणि राजाजी व्याघ्र प्रकल्प हे 2 प्रमुख व्याघ्र प्रकल्प आहेत तिथले. तर बघा, राष्ट्रीय उद्याने जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आणि 2 वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत उत्तराखंडमधले. तर ह्या इम्पॉर्टंट पॉईंट आहे ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकता. नंदादेवी राष्ट्रीय उद्यान आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स राष्ट्रीय उद्यान ह्या 2 वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत विद्यार्थी मित्रांनो उत्तराखंडमध्ये. तर बघा, पर्वतरांगा नंदादेवी 7818 मीटर, गंगोत्री 6614 मीटर तर केदारनाथ 6499 मीटर इतके आहे. त्याच्यानंतर प्रमुख सरोवर जर बघायचे झाले तर भीमताल, नैनीताल, गौरीकुंड आणि रूपकुंड ही तिथली प्रमुख सरोवरे आहेत. तर पर्यटन स्थळं बघा, हरिद्वार या ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतोय. त्याच्यानंतर केदारनाथ, नैनीताल, बद्रीनाथ, अल्मोडा, ऋषिकेश, मसुरी, डेहराडून, राणीखेत आणि भीमताल ही तिथली काही प्रमुख पर्यटन स्थळं आहेत. बघा, करंट अपडेट जर बघायचं झाला उत्तराखंडबद्दल तर दृष्टी पोर्टल हे कोरोना व्हायरसची माहिती देण्यासाठी लॉन्च करण्यात आलेलं आहे. होप पोर्टल हे बेरोजगार युवकांसाठी सुरू करण्यात आलेलं आहे. तर परीक्षेला जर तुम्हाला प्रश्न विचारला भारतातील पहिला लायकेन पार्क कोठे सुरू करण्यात आलेला आहे किंवा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे तर त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उत्तराखंड. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नाईट ऑफ रेस्टलेस स्पिरिट स्टोरीज फ्रॉम 1984 या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 सरप्रीत सिंग यांनी नाईट ऑफ रेस्टलेस स्पिरिट्स
स्टोरीज फ्रॉम 1984 हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये 1984च्या सिख नरसंहारा बाबतीत सांगितलं गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर शशी थरूर यांनी द बॅटल ऑफ बिलॉंगिंग्स लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर NK सिंग यांनी पोर्ट्रेट्स ऑफ पॉवर हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर पद्मपाणी बोरा हे डिस्कवरिंग द हेरिटेज ऑफ आसाम या पुस्तकाचे लेखक आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच कोणत्या देशात जेटा वादळाचा तडाखा बसला आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 अमेरिका. अमेरिकेमधील लुसियाना या ठिकाणी हे वादळ जे आहे ते आलेलं आहे आणि या वादळाचा मोठा फटका जो आहे तो अमेरिकेला बसलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर आणखीन काही वादळं आहेत जी अमेरिकेमध्ये आलेली आहेत, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, तर ती देखील आपण पाहूया. बघा, काही दिवसांपूर्वीच हरिकेन डेल्टा हे वादळ अमेरिकेमध्ये आलेलं होतं. त्याच्यानंतर लोरा, क्रिस्टीबॉल आणि मार्को ही देखील काही वादळांची प्रमुख नावं आहेत, तर ती तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता अमेरिकेमध्ये हे वादळ आलेलं आहे, तर हे आहे मॅपमध्ये अमेरिका, ज्याची राजधानी बघा वॉशिंग्टन DC आहे. तर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत. स्वातंत्र्य मिळाले 4 जुलै 1776ला आणि HDI-नुसार 15वा क्रमांक लागतो आहे अमेरिकेचा. बघा, क्षेत्रफळाच्या बाबतीत अमेरिका हे 4थ्या क्रमांकावरती आहे. त्याच 1 नंबरवरती रशिया आहे, 2 नंबरवरती कॅनडा, 3 नंबरवरती चायना, 5 नंबरवरती ब्राझील, 6 नंबरवरती ऑस्ट्रेलिया, तर 7 नंबरवरती भारत हा देश आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, जर करंट अपडेट बघायचं झालं अमेरिकेबद्दल तर WHO मधून बाहेर पडण्याची अधिकृत घोषणा अमेरिकेने केलेली आहे. ओपन स्काय ट्रीटीमधून देखील बाहेर पडलेला आहे अमेरिका. तर US स्टॉक एक्सचेंज या कंपनीमधून चायनीज कंपन्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर बघा, राष्ट्रीय स्मारकांना इजा पोहोचवणाऱ्यांना 10 वर्षाची शिक्षा संमत केलेली आहे. बघा, अमेरिकेमध्ये बरीच आंदोलनं जी आहेत ती होत आहेत आणि याच दरम्यान नागरिक जे आहेत ते राष्ट्रीय स्मारकांना इजा पोहोचवत आहेत. तर अशा नागरिकांसाठी ही शिक्षा संमत करण्यात आलेली आहे. आणि लास्ट वन आहे, पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय विमानांवरती अमेरिकेमध्ये बंदी घालण्यात आलेली आहेत. तर एवढे करंट अपडेट आहेत अमेरिकेबद्दल, तर हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या विद्यापीठाचे कुलगुरू योगेश त्यागी यांना त्यांच्या पदाचा गैरवापर केल्याच्या आरोपाखाली निलंबित करण्यात आले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 दिल्ली युनिव्हर्सिटी. योगेश त्यागी हे दिल्ली युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आहेत, ज्यांना त्यांच्या पदाचा गैरवापर केल्याच्या आरोपाखाली निलंबित करण्यात आलेले आहे. बघा, योगेश त्यागी यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून गैरकायदेशीर भरती केलेली आहे. याच्यामुळे त्यांच्या अगेन्स्ट एक कमिटी नेमण्यात आलेली आहे आणि ह्या कमिटीची इन्क्वायरी कंप्लीट होईपर्यंत त्यांना या पदावरून निलंबित करण्यात आलेले आहे आणि या पदावरून त्यांना निलंबित जे आहे ते राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आता या पदाचा जो काही कार्यभार आहे तो तात्पुरता PC जोशी यांना देण्यात आलेला आहे. तर बघा, आता हे विद्यापीठ दिल्ली युनिव्हर्सिटीचे कुलगुरू होते. तर याची स्थापना बघा दिल्ली युनिव्हर्सिटीची 1922ला झालेली आहे. तर चान्सलर आहेत उपराष्ट्रपती M व्यंकय्या नायडू आणि व्हाईस चान्सलर आहेत PC जोशी. तर आजच्या सेशनमधला आपला लास्टचा क्वेश्चन बघा, SCO म्हणजे शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन मंत्र्यांच्या 19व्या बैठकीचे नुकतेच कोणी आयोजन केले असं तुम्हाला विचारले. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 भारत. भारताने SCO मंत्र्यांच्या 19व्या बैठकीचं नुकतंच आयोजन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, SCOची ही बैठक झालेली आहे. तर SCOबद्दल बरेच वेळेला तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, ज्याच्याबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. SCO म्हणजेच शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन किंवा ज्यालाच आपण शांघाय सहकार्य संघटना असं म्हणतो. बघा, SCOची स्थापना ही शांघाय 5 म्हणून 1996ला झालेली होती. पण त्याच्यानंतर 2001ला शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन असं नाव ठेवण्यात आलेलं आहे, ज्याचं मुख्यालय बीजिंग चीनमध्ये आहे. तर सदस्य आहेत 8. भारत व पाकिस्तान शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनमध्ये 2017ला सामील झालेला आहे किंवा सदस्य बनलेला आहे. तर सदस्य आहेत SCOचे व्लादिमीर नोरोव्ह. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कालच्या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाची उपकरणे आणि त्यांचा कोणत्या ठिकाणी यूज होतो ते पाहिलेलं होतं आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण राज्यांचे नवीन मुख्य न्यायाधीश पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत श्री दीपंकर दत्ता.
त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश उच्च न्यायालय लिंगाप्पा नारायण स्वामी, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालय रविशंकर झा, तर राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत इंद्रजीत मोहंती. त्याच्यानंतर बघा आंध्र प्रदेशचे उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत ते आहेत JK महेश्वरी, तर केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत S मणिकुमार. सिक्कीम उच्च न्यायालय अरूप के गोस्वामी, तर गुवाहाटी आसाम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत अजय लांबा. तर बघा आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन का होता ते पाहूयात. अलीकडे कोणत्या देशाने नो मास्क नो सर्व्हिस धोरण लागू केले आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 बांगलादेश. बांगलादेश राज्य सरकारने कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती नो मास्क नो सर्व्हिस हे धोरण जे आहे ते लागू केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर तुम्हाला करंट अफेअर्सशी किंवा लेक्चरशी रिलेटेड काहीही क्युरीज असल्यात तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलचा कोणताही अपडेट तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.